सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था सिंधुदुर्ग पंचवार्षिक निवडणूक 2023-24 ते 2028-29 परिवर्तन सहकार पॅनलचे मालवण तालुका कार्यक्षेत्राचे अधिकृत उमेदवार श्री संतोष पाताडे यांना नारळ या निशाणीवर बाणफुलीचा शिक्का मारून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, कारण आमचा ध्यास परिवर्तनाचा, मालक सभासदांच्या हिताचा। मतदान रविवार दिनांक 14 मे 2023 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत। नमस्कार। सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी मर्यादित सिंधू नगरी च्या 14 मे 2023 रोजी होणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी मी सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो। त्या अनुषंगाने मी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक भारती शाखा सिंधुदुर्गचा जिल्हाध्यक्ष संतोष पाताडे या ठिकाणी नम्रतापूर्वक सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की या निर्भीडपणे या मतदानाला आपण सर्वांनी सामोरं जायचं आहे। निर्भीडपणे आपलं जे मत आहे ते मत या ठिकाणी आपण देऊन परिवर्तन सहकार पॅनल आहे त्या परिवर्तन पॅनलच्या नारळ या निशाणीवर आपण आपलं बहुमूल्य मत देऊन आपल्या सर्व 15च्या 15 जागा या ठिकाणी आपल्याला विजयी करायच्या आहेत। या अनुषंगाने परिवर्तन पॅनलच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आमचा जो अजेंडा आहे तो अजेंडा या ठिकाणी आम्ही जो वचननामा आपल्या समोर जो दिलेला आहे त्या वचननाम्यामध्ये आम्ही जामीन तारण कर्ज 30 लाख रुपये 8% व्याज दराने या ठिकाणी आम्ही देणार आहोत। गेली 22 वर्ष आपण या पतपेढीचे एका विशिष्ट पॅनलच्या रूपानं आपल्या या पतपेढीमध्ये ही जी सत्ता आहे ती सत्ताच्या अनुषंगाने आपण या लोकांना मतदान करून गेले 22 वर्ष 9% व्याजदरानं आपण सतत हे कर्ज घेत आहोत। माझ्या संघटना आणि माझ्या सहयोगी संघटनेच्या वतीनं गेले वर्षभर हे व्याजदर कमी करण्यासाठी सातत्यानं या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करत होतो। आंदोलनाची नोटीस ही या स्वरूपात आम्ही दिलेली होती आणि त्याचा कुठेतरी या सत्ताधारी पॅनलला याने धसका घेतला आणि कालच्या कालावधीमध्ये त्यांनी 0.5% व्याजदर या ठिकाणी कमी केलेला आहे। सर्व मतदार बंधू सुज्ञ मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आव्हान आहे की 0.5% व्याज ही आपल्या सर्वसामान्य मालक सभासदाची या ठिकाणी कुचेष्टा या संचालक मंडळाने केलेली आहे। 0.5% व्याजाने साधारण आपल्या पगारातील 200 ते 300 रुपये किंवा साधारण 70 ते 80 रुपये या 0.5% व्याजाने आपले कमी होणार आहेत। परंतु परिवर्तन पॅनलच्या अनुषंगाने आम्ही जो व्याजदर 25 लाखापर्यंतचा जो व्याजदर ठेवलेला आहे तर 8% व्याजदरानं आपल्याला मिळणारा जो व्याजामध्ये सूट आहे ती 2685 रुपयाची या ठिकाणी आम्ही भरघोस अशी सूट व्याजदरामध्ये या ठिकाणी आम्ही तुम्हाला देणार आहोत। आणि ही जी सूट आहे ही सूट आपल्याला आमचं परिवर्तन पॅनल बसलेल्या पहिल्याच संचालक मंडळाच्या सभेमध्ये हा धोरणात्मक निर्णय आम्ही घेऊन याची नवीन शैक्षणिक वर्षाची भेट आम्ही तुम्हाला या परिवर्तन पॅनलच्या रूपाने आम्ही देणार आहोत। हा हे आपण आमच्या अजेंड्यामधला महत्त्वाचा विषय आहे। दुसरा जो विषय आपल्या सातत्याने गेली अनेक वर्षे भेडसावणारा जो प्रश्न आहे की आपण शासनाचे जे आयकर सूट आहे ही आयकर सूट आपण कर्ज घेतोय, आपल्या पतपेढीचं कर्ज घेतोय, परंतु आयकरामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारे सूट मिळत नाही। ती सूट या ठिकाणी देण्याचा आम्ही ICC खाली ही त्याचा लाभ आपल्या सर्वसामान्य कर्जदार मालक सभासदांना देण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि तेही सूट या ठिकाणी तोही अजेंडा या ठिकाणी आमचा आहे। त्यानंतर गेल्या 22 वर्षामध्ये जर आपण या संचालक मंडळाचा जर अवलोकन आपण केलात तर साधारण दर 5 वर्षाला या ठिकाणी 15 ते 20 लाख रुपये जो संचालकांच्या दैनिक भत्ता आणि प्रवास भत्ता यांच्यासाठी जो आपला मालक सभासदाच्या कर्ज रूपामध्ये घेतल्या जाणारा जो हिस्सा आहे त्याच्यातून मिळणारं जे व्याज आहे त्या व्याजातून या संचालकांचे जे दैनिक भत्ते आणि त्यांचा प्रवास खर्च जो भागवला जात होता तो दर 5 वर्षाला 15 ते 20 लाख रुपये खर्च होतो। तो 22 वर्षाचा जर आपण विचार केला तर ह्याच्यामध्ये आपल्याला 45 ते 60 लाख रुपये या प्रवास भत्ता आणि दैनिक भत्त्यावर आपले खर्च राहील। हा पैसा मालक सभासदांचा पैसा आहे आणि या मालक सभासदांच्या पैशाला जर आम्ही या ठिकाणी
या सेवाभाव म्हणून या पतपेढीमध्ये जर आम्ही आलेलो असू तर सेवाभावाच्या रूपानं आम्ही सर्व संचालकांनी एक संकल्प केलेला आहे। आम्हाला जर आपण निवडून दिलात तर या जो 15 ते 20 लाख रुपयाचा तो तुमचा 5 वर्षामध्ये होणारा जो खर्च आहे तो खर्च आम्ही वाचवणार आहोत। सेवाभावामध्ये पारदर्शक कारभार करण्याचा आम्ही या ठिकाणी निश्चय केलेला आहे आणि 15 ते 20 लाख रुपये या प्रवास भत्त्यावर जो खर्च होतोय तो खर्च या ठिकाणी आपला वाचणार आहे। त्यानंतर आम्हाला कोणत्याही प्रकारची स्थावर मालमत्ता किंवा कोणत्याही प्रकारची प्रॉपर्टी आपल्याला तयार करायची नाही, कारण एखादी स्थावर मालमत्ता तयार करणं किंवा प्रॉपर्टी तयार करणं म्हणजे खरेदी करणं म्हणजे या ठिकाणी भ्रष्टाचाराला आमंत्रण देण्यासारखं आहे। त्यामुळे कुठेही भ्रष्टाचाराला आमंत्रण आम्हाला द्यायचं नाही। सर्वसामान्य मालक सभासदाचे या ठिकाणी जे पैसे आहेत एक एक रुपया आम्हाला वाचवायचा आहे आणि मालक सभासद हा या ठिकाणी आम्ही केंद्रबिंदू मानवलेला आहे, कारण मीही या संस्थेचा मालक सभासद कर्जदार स्वरूपामध्ये आहे आणि मला भेडसावणाऱ्या समस्या ज्या आहेत त्या समस्या या मालक सभासदाच्या समस्या या केंद्रबिंदू मानून आम्ही या ठिकाणी आमचा वचननामा तयार केलेला आहे। मालक सभासदाला ज्या कर्ज रूपामध्ये भेडसावणाऱ्या समस्या आहेत आपण फक्त या ठिकाणी 15% डिव्हिडंड घेतोय आणि 15%च्या डिव्हिडंडमध्ये आपण समाधानी मानायचं का, हा सर्व मालक सभासदांनी या ठिकाणी विचार करायचा आहे। तुम्ही व्याजाच्या स्वरूपात आज प्रत्येक मालक सभासदाच्या या ठिकाणी व्याजाच्या स्वरूपामध्ये 15 ते 20 लाख रुपये या ठिकाणी वाचणार आहेत। दर वर्षाला मालक सभासदाचे 15 ते 20 लाख रुपये या ठिकाणी वाचणार आहेत। त्यानंतर आपला डिव्हिडंड मिळवणं हा या आपल्या पतपेढीचा उद्देश नाही। या ठिकाणी दसी सामंत गुरुजी यांनी 500 रुपयाची ठेव ठेवून ना नफा ना तोटा या तत्वावर ही पतपेढी चालवलेली होती। त्याच पद्धतीने मोठ्या पद्धतीने मध्ये नफा मिळवणं हा या आमचा मालक सभासदांच्या खिशाला कात्री देऊन नफा मिळवणं हा ठिकाणी आमचा परिवर्तन सहकार पॅनलचा उद्देश नाही आहे। तर मालक सभासदांना या ठिकाणी स्थैर्याने उभं करणं, कुठेतरी कर्जामध्ये त्यांना सवलत उपलब्ध करून देणं, व्याजदरामध्ये त्यांना सवलत उपलब्ध करून देणं आणि त्याच्यातून मिळणाऱ्या व्याजाचा डिव्हिडंड त्यांना योग्य प्रमाणामध्ये त्यांना डिव्हिडंड देणं हा आमच्या या परिवर्तन पॅनलचा मुख्य उद्देश आहे। या ठिकाणी आमचं जे परिवर्तन पॅनल आहे त्या परिवर्तन पॅनलची नारळ ही शुभ हे आपण प्रत्येक या ठिकाणी शुभ आपलं कार्य करताना नारळ आपल्या जे कुलदैवत असेल की आपण ज्या दैवताला या ठिकाणी मानतो त्याला ठेवून आपल्या शुभ कार्याचा शुभारंभ आपण करतोय। त्यामुळे 22 वर्षामध्ये जी सत्ता आपल्याला उलटून टाकायची आहे त्याचा शुभारंभ नारळ या चिन्हावर आपण सगळ्यांनी आपली मोहर मताच्या रूपामध्ये आम्हाला देऊन या ठिकाणी या संपूर्ण परिवर्तन पॅनलला आपण विजयी करावं असं या ठिकाणी आव्हान आहे। या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या कूटनीती या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांकडून किंवा आमच्या विरोधकांकडून या ठिकाणी आखल्या जात आहेत, त्या कुठल्याही या ठिकाणी आपण बळी पडू नये, कुठल्याही आमिषाला बळी पडू नये। या ठिकाणी आपण निर्भीडपणे आपलं मतदान या ठिकाणी गुप्त पद्धतीनं मतदान आहे, कारण संविधानानं आपला गुप्त मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा या ठिकाणी आपण वापर करायचा आहे आणि या ठिकाणी आमच्या परिवर्तन पॅनलच्या 15च्या 15 जागा या ठिकाणी आपण निर्विवाद या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायच्या आहेत। या आपल्याला जो अजेंडा आहे विरोधकांनी ठेवलेला जो आपला वचननामा आहे आणि आमचा वचननामा आहे यामध्ये आपण या ठिकाणी आपल्या सद्सद विवेक बुद्धीनं आपण विचार करायचा आहे कोणता अजेंडा या ठिकाणी चांगला आहे, कोणतं जाहीरनामा या ठिकाणी व्यक्त केल्या मालक सभासदांच्या हिताचा आहे त्याचा आपण आपल्या सद्सद विवेक बुद्धीनं विचार करून या ठिकाणी परिवर्तन पॅनलला या ठिकाणी मतदान आपल्याला करायचं आहे। मी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक भारतीचा जिल्हाध्यक्ष आणि एक मालवण तालुका सर्वसाधारण उमेदवार म्हणून आपल्याला या ठिकाणी मी नम्रतापूर्वक आवाहन करतो की आपण या कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपल्या या ठिकाणी सभासद आणि कर्जदार आणि एक दिवसाचा मालक म्हणून आपल्याला न मिरवता या कर्जदार म्हणून आपण जे वर्ष 364 दिवस या ठिकाणी आपण हे कर्ज फेडत आहोत तिथं कुठेतरी आपल्याला सूट मिळाली पाहिजे, हा उद्देश या ठिकाणी आपण सर्वांनी याचा विचार करणं गरजेचं आहे। आणि परिवर्तन पॅनलच्या रूपानं आम्ही या ठिकाणी जे उमेदवार दिलेले आहेत हे उमेदवार निवडताना सुद्धा आम्ही सर्वांगानं विचार करून या ठिकाणी निवडलेले आहेत, कारण डीसीपीएस धारक हेही उमेदवार या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत। त्यानंतर कोणत्याही प्रकारचा प्रांतवाद आम्ही डोळ्यासमोर न ठेवता परजिल्ह्यातला एक हुशार आणि तज्ञ सहकारामध्ये माहिती असणारा एक गाडा अभ्यासक या ठिकाणी अशोक साळुंक्याच्या रूपाने आम्ही आपल्यासमोर दिलेला आहे। त्याचाही उपयोग या ठिकाणी या सहकाराच्या क्षेत्रामध्ये गेल्या पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही काम करताना त्याच्या अभ्यासाचा उपयोग आपल्या सर्वसामान्य मालक सभासदांच्या हितासाठी या ठिकाणी होईल अशी या ठिकाणी मी खात्री देतो। मी या पतपेढीचा गेली मागच्या टर्ममध्ये 5 वर्ष संचालक होतो।
1 वर्ष या ठिकाणी या पतपेढीचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कारभार केलेला आहे आणि कारभार करत असताना मालक सभासदांचं हित या ठिकाणी आम्ही जोपासण्याचा निश्चितपणे प्रयत्न त्यावेळी केलेला आहे आणि भविष्यामध्ये या ठिकाणी आम्ही करणार आहोत। त्यामुळे कोणत्याही प्रकारचं आमिष किंवा कोणत्याही प्रकारच्या क्लुप्त्या कूटनीत्या या ठिकाणी आपल्यासमोर ठेवल्या जातील त्याचा आपण या ठिकाणी कोणत्याही विचार न करता परिवर्तन पॅनलने जो अजेंडा या ठिकाणी आपल्यासमोर ठेवला आहे त्या ठिकाणी त्याचा विचार आपण साकल्याने या ठिकाणी करावा अशी आपणास सर्व नम्रतापूर्वक या ठिकाणी विनंती आहे। कोणत्याही या ठिकाणी आपल्याला गैरसमज या ठिकाणी निर्माण करून दिले जातील। माझ्या बाबतीत जे वैयक्तिक गैरसमज निर्माण करू देत त्याचा पोलखोल आम्ही सर्वसामान्य मालक सभासदांच्या समोर केलेला आहे। या ठिकाणी मी पुन्हा या ठिकाणी मी तुम्हाला नम्रतापूर्वक या मालक सभासदांना विनंती करतो की माझ्या बाबतीतले काही गैरसमज असतील विरोधकाकडून या ठिकाणी जे गैरसमज पसरवले जातात त्याचा आपण निश्चितपणे शहानिशा करावी आणि या ठिकाणी आपण सर्वांनी सुज्ञपणे निर्भीडपणे उद्या 14 मेला निर्भीडपणे 8 ते 4 या वेळेमध्ये आपण निर्भीडपणे त्या ठिकाणी मतदान केंद्रावर जावं आणि या ठिकाणी निर्भीडपणे मतदान करावं। आपलं गुप्त मतदान आहे त्यामुळे कोणत्या संचालकाला समजणार नाही, कोणत्या जिल्हाध्यक्षाला समजणार नाही, कोणत्या मालक सभासदाला सुद्धा तुमचं मतदान समजणार नाही ही खात्री तुम्ही बाळगा आणि आपलं मतदान दुसऱ्या कोणाला तरी समजेल अशा पद्धतीचा जो गैरसमज पसरवला जातोय तुम्ही दिलेलं मत आम्हाला कळणार आहे अशा पद्धतीची कोणतीही आता याच्यामध्ये पद्धत आलेली नाही किंवा कोणत्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा कोणत्याही प्रकारची जी क्लिप आहे ती क्लिप या ठिकाणी आलेली नाही याची पूर्णपणे आपण खात्री करावी आणि निर्भीडपणे सर्वांनी आपण मतदान करावं असं नम्रतापूर्वक या सगळ्यांना आवाहन करतो। जे आंतरजिल्हा बदलीधारक जे शिक्षक परजिल्ह्यातले शिक्षक जे आपल्या स्वजिल्ह्यामध्ये गेलेले आहेत त्यांनाही मी या ठिकाणी नम्रतापूर्वक आवाहन करतो की आंतरजिल्हा बदलीच्यासाठी माझ्या संघटनेनं आणि सहयोगी संघटनेनं सुद्धा प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत। यामध्ये कोणत्याही प्रयत्नामध्ये कुठेही कसूर केलेली नाही आणि आपल्याला या ठिकाणी स्वजिल्ह्यामध्ये जाण्याचा जो मार्ग या ठिकाणी आपल्याला मिळून दिलेला आहे त्याची आपण या ठिकाणी परतफेड मतदानाच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी करावी। हे या ठिकाणी आपला मतदानाचा अधिकार आपल्याला मिळू नये यासाठी सुद्धा किती प्रयत्न या ठिकाणी केले गेले त्याचाही आपण आपल्या सतत विवेकबुद्धीने विचार करावा आणि आंतरजिल्हा बदली होऊ नये यासाठी किती फंडे वापरले गेले, किती क्लुप्त्या वापरल्या गेल्या, किती अडचणी आणल्या गेल्या त्या ठिकाणी आत दाखवायचं एक आणि बाहेर करायचं एक आणि वेगळं करायचं बाहेर वेगळं दाखवायचं आत वेगळं करायचं अशा पद्धतीचं कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी आम्ही आपल्यासमोर जे ठेवलेलं विजन होतं ते विजनाप्रमाणे आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे आणि निश्चितपणे तुमचा विश्वास आमच्यावर आहे आणि आमचाही तुमच्यावर विश्वास असल्यामुळे आपण निर्भीडपणे आपल्या जिल्ह्यातून या ठिकाणी येऊन या ठिकाणी मतदान करावं अशा पद्धतीचं परजिल्ह्यातील आपल्या स्वजिल्ह्यामध्ये गेलेल्या बांधवांना सुद्धा आणि भगिनींना सुद्धा या ठिकाणी नम्रतापूर्वक माझं आव्हान आहे की निर्भीडपणे आमच्या पॅनेलची जी निशाणी आहे ती निशाणी या ठिकाणी नारळ या चिन्हावर आपलं बहुमूल्य मत देऊन आपल्या या ठिकाणी परिवर्तन, कारण परिवर्तन ही काळाची गरज आहे। किंवा आता एक गृहिणींचा एक हे आहे की भाकरी जर वेळीच परतली नाही ती करपून जाते, त्यामुळे ही भाकरी आता परतण्याची वेळ आलेली आहे आणि हा अधिकार आपल्याला या मतदानाच्या रूपाने आपल्याला मिळालेला आहे। त्याचा पुरेपूर आपण या ठिकाणी वापर करावा, पुरेपूर त्या अधिकाराचा वापर करून हे गेल्या 22 वर्षांमध्ये जे या ठिकाणी एकाधिकारशाहीने या ठिकाणी केलेला जो कारभार आहे, कारण तुम्हाला या ठिकाणी आंतरजिल्हा बदली झालेल्या बांधवांना या ठिकाणी मतदानाचा अधिकार मिळू नये या ठिकाणी पत्रव्यवहार केले गेले, वेगवेगळ्या प्रकारचे फंडे वापरले गेले, वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या वापरल्या गेल्या आणि आपला मतदानाचा अधिकार या ठिकाणी आपल्याला मिळू नये यासाठी प्रयत्न केले गेले। आपण आपली आंतरजिल्हा बदली झालेली असताना तुम्हाला राजीनामा देण्यासाठी प्रवृत्त केलं गेलं, परंतु या ह्याला आपण सगळ्या प्रकारच्या अडीअडचणींना या ठिकाणी आपण मात केलेली आहे। आपण या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून चांगल्या प्रकारे सेवा करून आपण गेलेले आहात। त्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की आपण आपलं या ठिकाणी बहुमोल मत देऊन या ठिकाणच्या जे लोकांनी तुमच्या विरुद्ध जी काही शर्ट कारस्थानं या ठिकाणी केली आहेत त्याला कुठेतरी या ठिकाणी पायबंद या जिल्ह्यामध्ये घातला पाहिजे। म्हातारी मेल्याचं दुःख नाही, हा भविष्यामध्ये होणारा जो काळ आहे तो काळ सोकावू नये यासाठी आपण आजचं परिवर्तन हे करणं गरजेचं आहे। त्यामुळे आपण हे परिवर्तन करावं। या ठिकाणी असलेल्या स्थानिक जे माझे मतदार बंधू भगिनी आहेत
त्यांना सुद्धा आव्हान आहे की निर्भीडपणे आपण या ठिकाणी मतदान करावं। या ठिकाणी आपलं गुप्त मतदान असल्यामुळे ते कोणाला कळणार नाही याची खात्री आपण बाळगा, याची माहिती आपण घ्या आणि निर्भीडपणे या ठिकाणी मतदान आपण करा। या ठिकाणी आम्ही ठेवलेला जो अजिंठा या ठिकाणी वचननामा आहे त्या वचननाम्याला आम्ही 100% बांधील आहोत। आजही आम्ही तुम्हाला शाश्वती देतोय की या अजिंठ्याप्रमाणे जर या वचननाम्याप्रमाणे पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही कारभार केला नाही तर आम्ही निश्चितपणे या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी आणि विचारपूर्वक किंवा या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय की पुढच्या कालावधीमध्ये या वचननाम्याप्रमाणे आम्ही कारभार केला नाही, तुमच्याकडे मतदान मागण्याचा आम्हाला नैतिक अधिकार राहणार नाही। आम्ही शिक्षक आहोत, भुलतापांना बळी देऊन किंवा तुम्हाला भुलून या ठिकाणी मतदान करून घेणं हे योग्य होणार नाही। त्यामुळे आम्ही निश्चित स्वरूपामध्ये आणि खात्रीशीर आणि तुम्हाला हमी देऊन या ठिकाणी सांगतोय जो वचननामा आम्ही तुमच्या समोर ठेवला आहे त्या प्रत्येक वचननाम्याच्या प्रत्येक या ठिकाणी जे प्रत्येक बाबीवर या ठिकाणी आम्ही विचार केलेला आहे, अभ्यास केलेला आहे आणि ती अभ्यासपूर्ण या ठिकाणी वचननामा आम्ही मांडलेला आहे। ती संधी आम्हाला एक वेळ तुम्ही उपलब्ध करून द्यावी आणि ती परिपूर्ण करण्यासाठी जर तुम्ही आम्हाला संधी उपलब्ध करून दिलात तर निश्चित स्वरूपामध्ये या ठिकाणी मी खात्रीशीर सांगतो की या वचननाम्यातला वचननाम्यातली एकही गोष्ट सुद्धा आम्ही बाजूला ठेवणार नाही। 5 वर्षामध्ये तुम्हाला दिलेल्या वचननाम्याची पूर्तता ही आम्ही करून आणि पूर्णपणे पारदर्शक कारभार या ठिकाणी ध्यास परिवर्तनाचा आणि पतपेढीच्या उत्कर्षाचा जो आम्ही या ठिकाणी वसा घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत। एका विचारानं आमच्याबरोबर असलेल्या सहयोगी ज्या 8 संघटना आहेत त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी मतांतर नाही आहे। एक दिलानं एका विचारानं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि एक विचारानं पुढच्या 5 वर्षामध्ये नाही तर भविष्यामध्ये तुमच्या प्रश्नासाठी सुद्धा आणि पतपेढीच्या सर्वसामान्य मालक सभासदांच्या हितासाठी एकजुटीनं गळ्यात गळे घालून हातात हात जो सहकाराचा हात आम्ही हातामध्ये घेतलेला आहे तो हात आम्ही पुढच्या भविष्यामध्ये सुद्धा सोडणार नाही आहोत ही ग्वाही तुम्हाला देतो। पुन्हा आमची जी या ठिकाणी निशाणी नारळ ही जी निशाणी आहे त्या ठिकाणी नारळ या निशाणीवर आपला बाणफुलीचा बहुमोल आपला शिक्का मारून या ठिकाणी आम्हाला विजयी करावं आणि परिवर्तनाचा आपण सुद्धा ध्यास घेतलेला आहे त्या ध्यासाचं मतदार रूपी मतपेढीमध्ये आपण रूपांतर करावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आणि या ठिकाणी आपण सर्व मतदारांनी निर्भीडपणे मतदान करावं अशी आवाहन या ठिकाणी मी करतो आणि या ठिकाणी मी थांबतो। जय शिक्षक भारती, जय सहकार। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।